घरात जर बाजारासारखे मिक्स व्हेज मंचुरियन जर ट्राय करायचे असतील ना, तर एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. एकदम साधा सोप्या पद्धतीने तयार होतात आणि अशा पद्धतीतले मंचुरियन आहेत ना, लहान मुलं सुद्धा खूप मोठ्या आवडीने पसंत करतात. रेसिपी एकदम झटपट तयार होणारी आहे आणि मोजक्या साहित्यामधली आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे मिक्स व्हेज मंचुरियन आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य ते. मी इथे बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. त्यानंतर मी बारीक चिरलेला फरसबी घेतलेला आहे. क्रश केलेला ओला वाटाणा, क्रश केलेला गाजर, क्रश केलेला आलं लसूण, जिरं, कॉर्नफ्लॉवर, मैदा, चिली फ्लेक्स आणि हे चवीनुसार मीठ. तुम्हाला सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया. आता मंचुरियन बनवायची पद्धत एकदम सोपी आहे. काय करायचं, एक मी पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये ना सर्व भाज्या आहेत ना त्या घालूया. पहिल्यांदा कोबी घालूया आणि कोबी आहे ना तो थोडासा जास्तीचा घ्यायचा. त्यानंतर गाजर, फरसबी, ओला वाटाणा, आलं लसूण आणि भाज्या आहेत ना तुमच्या आवडीच्या सुद्धा घालू शकता. असं काय नाही की मी ज्या भाज्या घातल्यात त्याच तुम्ही घालायला पाहिजे. चिली फ्लेक्स आणि तुम्हाला जास्तीचं तिखट हवं असेल ना तर काय करायचं, 2-3 मिरच्या आहेत ना हिरव्या त्या तुम्ही बारीक चिरून घालू शकता. त्यानंतर हे जिरं घालूया, चवीनुसार मीठ, आता आपण भाज्या या चांगल्या एकत्र एकजीव करून घेऊया. भाज्या एकत्र एकजीव केल्याने काय होईल, ह्याच्यातून ना पाणी सुटेल. आपल्याला एक्स्ट्रा वगैरे पाणी नाही घालायचं आहे. ह्याच्यातून जो काही पाणी सुटेल ना त्यातच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हा बघा, यामधून ना पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये ना आपण काय करूया, मैदा घालूया. त्यानंतर हे कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालूया. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. जोपर्यंत आपले बॉल तयार नाही होत ना तोपर्यंत आपल्याला हे घालायचं आहे. थोडंसं यामध्ये अजून जाईल. हा बघा, असा पिठासारखा गोळा तयार झाला पाहिजे. आता ना मी तुम्हाला बॉल सुद्धा तयार करून दाखवते. हा बघा, असा गुलाबजाम सारखा गोळा तयार करून घ्यायचा. तर हे बघा, मी सर्व मंचुरियन तयार करून घेतलेले आहेत. आता आपण काय करूया, तळून घेऊया. तर हे बघा, मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल सुद्धा ना तापलेलं आहे आणि आपल्याला मध्यम गॅस ठेवायचा आहे. चला आता आपण एक एक करून मंचुरियन यामध्ये सोडूया. आता आपण यांना पलटून घेऊया. आणि हो, गॅस आपल्याला ना फास्ट नाही ठेवायचा आहे, नाहीतर काय होईल, आतून ते कच्चे राहतील आणि बाहेरून करपू सुद्धा शकतात. आणि तळताना आपल्याला ना तांबूस वगैरे नाही करून घ्यायचे आहेत. आपल्याला ना फक्त सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. आता यांना ना काढून घेऊया आपण. हो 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 हो, जबरदस्त. हे बघा, आपले गरमागरम मंचुरियन तयार झालेले आहेत आणि त्याच्यासोबत ना मी शेजवान चटणी सुद्धा घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हे खाण्यासाठी ना मी यावरती ना तुप्पी सुद्धा लावून घेतलेले आहे.
क्या बात आहे, इतकी सोपी आणि इतकी झटपट तयार होणारी रेसिपी असेल हे मला सुद्धा माहिती नव्हतं. आता मित्रांनो, जर तुम्हाला शेजवान चटणीची रेसिपी हवी असेल तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मेन्शन केलेली आहे. फटाफट या आजच्या रेसिपीला सुरुवात करायची आणि ही रेसिपी ट्राय करून पाहायची. आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कारण अशाच म्हणजे की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम आयडीवरती पाहत असाल तर आमचं इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेल काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.